मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. भाई तुमचं आजचं स्वागत आहे आजच्या ब्लॉग मध्ये, आपल्या डेली ब्लॉग मध्ये. आणि येऊ दे सकाळ सकाळी चाललो आम्ही चिकन आणि मच्छी आणायला. आणि संध्याकाळची तयारी. मग येऊन आपण आंघोळ करू, फिरून जाऊ. बाबांना पाठव मोठा. जा बस पुढं, बसू दे भावाला पुढं आमच्या. जरा इच्छा पूर्ण होते तर. अरे चला मच्छी घेऊ आता आपण. ओके. सकाळ सकाळी ग्रीनरी कशी वाटते तुम्हाला? तिकडण्या सकाळ सकाळची ग्रीनरी एवढी छान आहे ना. बघ आमचा. बाय. तर चला मजा घेऊ, मस्ती करू. पिल्लूला आणायला पाहिजे. मच्छी भाई, मुंबईला मच्छी भेटत नाही, इकडे बाजार भरलाय. पुढे चला. आम्ही मळ्याचे मासे शोधतोय. अरे मळ्याचे मासे शोधतोय आम्ही. या मळ्याचे मासे भेटणार. एवढी मच्छी मुंबईला पण भेटत नाही भाई. एवढी मच्छी काय? ए बाबू, फुलाची चहा पिऊन थोडीशी. फुलाची चहा पिऊ ना. फुलाची चहा. मच्छी बघू. हा ना भाऊ, चहा मच्छी बरोबर आहे. इकडे मच्छी मागे. हा मच्छी मागे घ्या ना. काय प्यायला आले मच्छी घ्यायला आले. हा चाय गुळाचा चहा. गुळाचा भाई, मुंबईला मच्छी भेटत नाही आणि इकडं तिकडे काय गावाला मच्छी भेटत म्हणा. एवढी मच्छी भरली. सुकी मच्छीचा पण बाजार आहे गाईच. बघा चिपळूण कोण आहे का चिपळूणचा कमेंट करा. हे थांब चल त्याला जाऊ दे. नाही बाबा, नाद नाही बा यांचा. नाद नको करू बाई, यांचा नाद करायचा नाही. ऐकतात कधी बघ, काकांना चिपकायला गेले. कोण चिपळूणच्या त्यांनी कमेंट करा. आम्ही चिपळूणच्या इथे फिरतोय. माळ्याचे मासे शोधायचे आम्हाला. फायनली आपण मच्छी मार्केट मध्ये आलेलो आहोत आणि मस्त पैकी चिपळूणच्या मार्केट मध्ये आलेलो आहोत. आणि अशी मस्त मच्छी खायची, एवढी एन्जॉय करायची, खायचं भरपूर खायचं. आज आमची गटराची चिकन म्हणायची. गटरे चालू झाले पुढच्या हप्त्यापासून, सोमवारपासून 6 महिने चालू होत आहे. आपण भेटूया अजून. आपला ब्लॉग लय मोठा होईल. हा चला. पॉपलेट येते. पॉपलेट 1200 रुपये किलो भाई. 1200 रुपये किलोनी 5 पॉपलेट बसलेत बस. तर हा तुम्ही साईडला जा. तर आता ते कटिंग करून घेऊया. दुसरी काय मच्छी पाहिजे? एवढीच मच्छी पाहिजे. हा सर मारा हाँ नहीं, अपन अपना ये है ना, जयसवाल मेडिकल है ना, उसके आगे न्यू क्लासिक है. हाँ, उसके आगे कचरकुंडी के बाजू में ही है. कचरकुंडी. तर गाई जेवढी मोठी मोठी कोळंबी घेतली आम्ही, कधी खाल्ली नाही. पण या टायमाला त्यांचं रिॲक्शन काय घेऊन आले ते मच्छी. कुठली इंग्लिश लेपोड घेऊन. मार्केट से जाएगा ना चिराग नगर. हाँ, मार्केट से जाएगा. कचरकुंडी मिलेगा. कचरकुंडी पंतनगर का. लय लेट होते आपल्याला. जरा आता काय टमाटो घेऊया. चिकन घेऊया. चिकन भाई, चिकन आणि अंडी राहिले. चिकन आणि अंडी घेऊया. चिकन अंडी घेऊया. हा बहादूर नाका चिपळूण. ब्रिजचं अजून काम चालू आहे. 17 वर्ष झाली त्याला. काय रस्ता आहे गाईच. त्यामुळे ही सगळी अशी ट्रॅफिक आहे मुंबई सारखी. थोडीफार इकडे पण, त्या साईडला पण. व्हॉट्सअप कॉल करने बोलवा, इधर नहीं लगेगा साधा फोन. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. मस्त आहे. नंतर काढूया आपण, काय चालते त्या थांबून काढूया. मस्त फोटो काढलेला आहे महाराज मस्त. हा कुठला हा रस्ता? चिंचनाका चिपळूण. चिपळूण फिरायचं म्हटलं तर आपल्याला अजून 2 हप्ते लागतील पूर्ण चिपळूण फिरायला. कुठून भाऊजी फिरवतात आम्हाला माहित नाही. भाऊजींचं गाव आहे चिपळूणला, पोपटमध्ये आहे. पोपट. तर रात्री आलो त्यामुळे काय दाखवलं नाही. आपण आता दिवसाचं फिरू तेव्हा बघूया मस्तपैकी.
जे संध्याकाळी बनवायचं त्याचं सामान आम्ही सगळं जमा करतोय आणि संध्याकाळी बनवायला. आता नाश्ता करू, आज घरी जाऊन पहिला आंघोळ नाश्ता आणि मग फिरायला जाऊया जरा. कुठं कुठं जायचं ते बघू आपण. हा एक पार्ट होईल, दुसरा एक नेक्स्ट पार्ट करू आपण. नाश्ता बिष्टा करू आणि मग सेकंड पार्ट करू. अजून आपल्याला चिकन अंडी वगैरे घ्यायचं आहे. पप्पा आमचे बघा काय बोलताय. अरे काय तुम्ही असे म्हणून येतात. पप्पांना पाहिजे चाय. त्या चायसाठी गुळाच्या चहासाठी आम्ही एवढे फिरतोय. भाऊजी त्यांना लय थांबून ठेवले. अमृत तुल्य आहे इकडे. दाजीबांचा तिथे सामान पण घ्यायचं आहे ना आपल्याला. तिकडेच घेऊ आपण. तिकडेच आता घरात चहा बनवणारच आहे काय ना. माहिती बनवते मग तू बोलतो ना. नाही दूध घेऊन जायचंय ना. घेऊन जायचं ते. मग चला चला हा. भूक लागली जोरात. भूक लागले जोरात. चला गरम समोसे नको ना. घ्यायचेच ना पुढे. पुढे गरम समोसे पण घ्यायचे क्वालिटी कुठली आहे दूध वगैरे. फुल खाऊन पिऊन भाई. कोकणात आलो आपण कोकणात. कोथिंबीर दिसली बाबा आपला. हा बघ घेऊ तिकडे, पुढे घेऊ. पुढं सगळं पुढे घ्यायचं आपलं. टेन्शन घेऊ ना. भाऊजी ना फसून नाही नेणार तुम्हाला. पाठी दिसलं ऑन रेकॉर्ड झालेलं आहे. फसून फक्त चहा घरी पाचतो. चहा घरी. मग तुमच्या मुलगी चहा चांगली बनवते फक्त. बाय चहा चांगली बनवतात. हा घराचा चहा बाय. तो अद्रक पण आणलंय. हा वेलची घ्यायची आपल्याला. थोडीशी वेलची जी आठवते तसं मी सांगते तुम्हाला. वेलची घ्यायची आपल्याला. चला मस्त इकडे तिसऱ्यांदा सीएनजी भरला आपण आता. गुळाचा चहा 3-4 वेळा बघून गेले. फायनली पप्पांना आम्ही देतोय आता. पप्पा काय बोलायचं. ती फसवली मला. फसवले पण आलोय आम्ही. चला गुळाच्या चहाचा टेस्ट घेऊ. कपात देतोय मग घेऊया बघूया आपण. यायचं रिटर्न. मन फ्रेश झाला. आंघोळीच्या आधी चहा पिलो आहे. मस्त चहा. आजी ताजी कुठला काजूरो काजूरो एकदम लाईव्ह फिक्स. काजुरी काजुरी काय नाव. काजुरी काजुरी मासा आहेत ना. काजुरी मासा काजुरी. काय भाऊजी आमच्या चिकन घ्यायला थांबलेत. आम्ही चाय नाका विचारतो कुठलं आहे. फिश मार्केट आहे इथं कुठं. रेशन प्लाझाच्या बाजूला तिथे ना गुळाचा चहा 1 नंबर चहा आहे. दादा दोन भाव आहेत वाटतं. दादा मस्त चहा 1 नंबर. चला चिकन घेऊया. कोकणात गावाला आपल्या गणपती तयार होताना स्वामींची रूपामध्ये मूर्ती आहे. छान असे मस्त मूर्ती तयार झाले. 1च महिना राहिलाय बाप्पा यायला. करा ना कलर. काका कलर मात्र सजवतात एकदम रूपात. नाव काय म्हणतो. सचिन फके. सचिन सचिन फके. सचिन फटे. थँक्यू. किती फुटाची मूर्ती. 2 फुटे. 2 फुट. तर मित्रांनो मस्तपैकी त्या काकांना विचारून परमिशन घेऊन मी मूर्तीचा मला व्हिडिओ काढला. कारण की श्री स्वामी समर्थांची मूर्ती होती. छान आवडली मला. आणि ते कलर करत होते. त्यांना मी बोललो थोडासा व्हिडिओ घेतो. कारण की पुढच्या महिन्यात आपल्या गावी येतील गणपती बाप्पा. म्हणजेच बाप्पा सगळे चाकरमणी गावाला येतील. तर ही अशी निसर्ग बघा. मी आता मोबाईल काढलाय कारण की तुम्हाला आता तो चढण आहे ना. चढण जो रात्री चढण चढलोय तो तुम्हाला आता मी हा तर इथून आता चढण तुम्हाला मी दाखवतो वाईड अँगलने. आणि आपण गाडीच्या टॉपच्या इथून घेऊया जरा. म्हणजे एकदम व्ह्यू एकदम खतरनाक व्ह्यू येईल. आता स्टार्ट झालाय. ले स्टार्ट गाईज. चढण बघा फक्त. पूल बघा पूल.
चल लावलं इकडनं मी आलो ना इकडं व्हिडिओ चाललाय मानव बाय काय बोलतो मानव कसं वाटतं मानव इकडे बघ किती. आले ना त्यांनी बघा रे. तू पण बघते मला मला माहिती मावशी बोललं मानव बघा ते आपण डॉगी घेतो ना गाडीमध्ये बाहेर मुंडी काढून बघतात तसा बघतोय मानव. रात्री एक वाटत जात असेल काय ऐकत नाही. गावी आले ना भाई गावी एनर्जी आले. विषय समोर गाडी आली ना भाई खतरनाक सीन होतं भाई आणि थोडा अरुंद रस्ता आहे त्यामुळे पण गावचे रस्ते असेच असतात त्यामुळे मजा येते. चला आपण घरी आलेलो आहे आता नाश्ता करूया मस्त जेवूया. हो पप्पानी पकडल्या पप्पानी घेतल्या शेवटी यायला काय करतात अशी चांगली मस्तपैकी दिसली पाहिजे वरती सर ते कशी गावची घरं वगैरे कसे कशी मस्त घरं वगैरे वाटत बघा ना टाईपमध्ये. गावी आल्यावर मुंबईला येऊसं वाटत नाही पण काय करणार लोकेशन पर्याय नाही आपल्याला. आपल्याला गणपती बाप्पा घेऊन येतात. चला आता नाश्ता बघूया काय काय आहे मस्त पैकी गरम गरम नाश्ता करायचा आपल्याला. काय गाईज यांचं ना रिएक्शन बघा मच्छी बघून पॉप्युलेट तर बघा ऐसा भाई लोक तर बघ कसली मोठी मोठी कोलंबी कसं बनवायचंय कधू बनवलं अख्खा अख्खा आणायचं होतं ना. अरे अक्का अक्का थोडी खाणार तू भाई सोलणार बिलणार कसं ते दिसायला हा दिसायला ठीक घे आहे, पकड माती. पकड हातात. माझा हा बनव चाय टोस्ट करा आणि फटाफट आंघोळ करूया निघूया गाईच. काय हे क्या आहे अरे काय अरे काटी बघ केवढे बापरे. वाव साप असं खाणार मी लाईव्ह मच्छी पण बघायला पण भेटेल. हेच नाही मला कळालं लॉबस्टर म्हणजे कसं कोळंबी मोठी कोळंबी मोठी अरे दादा मोठी गोटा एवढी आहे. बोटा एवढी नाही भाई एवढी तोडली बोट एवढी. फोटो दाखवतो तुला मी एवढी होती. चला हा 1 लिटर 2 लिटर बनवून टाक चल चल चला चला चला. माझ्या पाणी कुठे ठेवले तापायला सुरुवात केली चिकन आम्ही इथे मॅरिनेट करायला मस्त असं वॉश केलंय चिकन. इथे फिश इथे भाई लॉबस्टर आणले लॉबस्टर असणार आहे लॉबस्टर ओके लॉबस्टर ओके ह्याचं प्रोनाउन्सिएशन आहे बा आपण मानव कसा लॉबस्टर ओके जास्त नको टाकू तिखट आहे तो बस मॅरिनेट चालू आहे नंतर इथे थोडीशी हळद बोल तू बोल बस भरपूर होईल याच्यात टाकून टाक त्याच्यात बस आता येते आपली धना पावडर सगळे घरगुतीच मसाले घेतले तुला असं काहीच नाही बाबा लवकर या. झालं मला समोसा बस मसाले झालेत आता टाकूया आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आणि ही 2 चिली पेस्ट थांब असं नको चिकन म्हणलं पॅकच नाही बंद केला आता चालू आहे ना हा कर त्याच्यामध्ये टाकली आपण अद्रक लसणाची पेस्ट कारण जो ब्लॉगर आहे तो गेलाय आंघोळीला म्हणून आता मीच बोलते त्याच्या वतीने बोलू काय रे हा तिकडेच आहे. अरे इकडेच आहे. दाखवत नाही शाळेत
मीच घेते ना. नंतर इथे आपली चिली पण आहे ना, मसाला पण आहे. तुझा व्हिडिओ नाही बनवायचा आहे का, तर लावते. तर मित्रांनो, इकडे बनते संध्याकाळची तयारी. संध्याकाळची तयारी चालू आहे. म्हणजे आम्ही आता जाणार आहे तर त्याची आधी सगळं मॅग्नेट करून ठेवू, म्हणजे संध्याकाळी असतोपर्यंत एकदम मस्त होईल. ते मोठे मोठे कोळंबी आणलेले, काय लॉबस्टर काय ते बघा. त्याला पण भाऊजींनी मस्तपैकी असा मसाला लावलाय. आणि इकडे ह्या टायमाला आम्ही मच्छी पण इन्क्लूड केलेली आहे. पापलेट आणलेले आहेत. किती? 1200 रुपये किलो बाबा. आणि ती आपल्याला भेटले 300 रुपये किलोनी. 4-5 पीस भेटलेत मला वाटतं. ते 2-2 भाग करून आणलेत. तर मस्तपैकी इकडे चिकन पण रेडी आहे. चिकन तर पाहिजे आहे. आणि इकडे मच्छी असणार या टायमाला. आणि आपण संध्याकाळी जो राईस बनवणार तो आपण रेग्युलर बनवतो तोच आहे, पण संध्याकाळी सांगतो मी. आपल्या 3ऱ्या पार्टमध्ये होईल तो. 3 पार्ट. अरे हां, अंडी आणायचे. अंडी राहिलेत आपले, अंडी आणायचे. तर आता थांबा, आम्ही जाणार. आता बघूया. चला मस्तपैकी आता तयार झालेलं आहे मटेरियल. आपण नाश्ता करू आणि निघू. तिकडे मोठी कोलंबी लॉबस्टर तयार आहे गाईच. भाऊजीने मस्त मॅग्नेट केलेलं आहे. जरा तर मित्रांनो, आपला पहिला हा पार्ट इथंच एक एंड करूया. तर आपण भेटू दुसऱ्या पार्टमध्ये, कारण की पार्ट मोठे होते. ओके, हे थांबर आहे. तर चला आपण सेकंड पार्टमध्ये भेटूया. हा ब्लॉग कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढचे पार्ट्स बघण्यासाठी सबस्क्राईब करा. मजा येईल.